मोगाच्या भावा भयणीनो, हांव जेन्ना कलेक्टर ऑफिस गेलो थंय हांवें म्हाका एक पण क्लासून ऑफिसर मेळूंक ना। हांव SP ऑफिसांत गेलो थंय पण म्हाका कोण कॅथलिकचो ऑफिसर मेळूंक ना। हांव तहसीलदार ऑफिसमध्ये गेलो थंय पण कोण ना। कुठल्याय ऑफिसमध्ये गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये गेलो तर आमचं कॅथलिक ऑफिसर एक पण मिळत ना, एक पण मिळत ना। कोण बिझनेसमॅन मिळत ना, कोण बडो पॉलिटिशियन मिळत ना, कोण आमदार खासदार असे कोण ना। किती प्रॉब्लेम आसा ते म्हाका कळत ना। आणि कुणी जर म्हाका म्हटले की आमी गरीब आसा, गरीब म्हटले की म्हाका राग येता। अभ्यास करचो। तुमकां हांवें सांगितलें आसता कॉम्पिटिटिव्ह एग्जाम म्हणजे कितें, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर जाले 2, मॅथमॅटिक्स, GK, IQ म्हणजे ॲरिथमॅटिक मॅथ्स म्हणतात तेका, आणि हे IQ, ही 4-5 गोष्टी आसात ते तुम्ही अभ्यास करपाचो। आणि असे एक्झाम दिवची तुम्ही लोकांनी एक्झाम दिवची। आणि हांवें तुमकां सांगितलें मिस कमी करायचे, मिस पास कमी करायचे, पण अभ्यास करायचा। तुमकां हे एवढे सोपे ना, आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असा, एवढे सोपे ना। आणि तुम्ही सगळे करू शकतात। तर बाकीचे ओपन कॅटेगरीचे लोक, बाकी पण लोक ओपन कॅटेगरीमध्ये असतात, ती लोक जर एवढे करू शकतात तर आमची लोक पण करू शकतात। आमच्यामध्ये किती प्रॉब्लेम असा, आमच्या लोकांक मौज मजा हे सगळे प्रॉब्लेम आसा। आमकां फर्स्ट होली कम्युनियन दितात तेन्नाच ते आमचे ना, आमकां ते वायन दिलेले असता तेन्नाच ते बरें वाटता, मग ती सवय लागता दारू पिवची। हे सगळे सोडून द्यात आणि तुम्ही अभ्यास करात। आणि गरीब कोण ना, मराठी मीडियम असून देत, इंग्लिश मीडियम असून देत, स्टडी करायची। NCERTची बुकां हांवें सांगिल्ली आसा 5वी ते 12वी ती वाचोवपाची आणि अभ्यास करपाचो। आणि IAS ऑफिसर, तहसीलदार, कलेक्टर हे जावपाचे। तुमकां जर ॲडमिशन कॅथलिक कॉलेजात ना मिळाले तरी चलता, पण ही साईड तरी घ्यायची। शिपायाची परीक्षा जरी पास झाल्यात तरी तुमकां 50,000 रुपये पगार असा पुढच्या वर्सा, हे लक्षात दवरात। आणि अभ्यास करपाचो, सगळे मौज मजा सगळी बंद करात आणि अभ्यास करपाचो। हे माझे मोटिवेशनल व्हिडिओ असा आमच्या लोकांसाठी, रोमन कॅथलिक लोकांसाठी। आमची लोकां व्हडल्या पोस्टमध्ये जायत म्हाका कळले। माझे हांव जे सांगता जर तुम्ही ऐकल्यात तर तुमचे बरे जातले। आणि म्हाका कोणी जर म्हटले की हांव गरीब आसा, फटके दितलो गरीब कोण ना, टकली श्रीमंत आसा तुमची टकली आहे ना, ब्रेन यूज करात आणि सगळे एक्झाम कुठली क्रॅक करपाची। आमची लोकां व्हडल्या पोस्टमध्ये जायत म्हाका, बाय हुक ऑर बाय क्रूक। बाय बाय।